एकतारी संगे एक रूप झालो, एकतारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, एकतारी संगे एक रूप झालो, एकतारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो. कळमाळ शोभे आत्मरूप शांती, कळमाळ शोभे आत्मरूप शांती, भक्तिभाव धोनी धरू ताळ हाती, भक्तिभाव धोनी धरू ताळ हाती, तिळा विरक्तीच्या कपळास त्यालो, तिळा विरक्तीच्या कपळास त्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, एकतारी संगे एक रूप झालो, एकतारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो. भूक भाकरीची छाया झोपडीची, भूक भाकरीची छाया झोपडीची, निवाल्यास गावी उभा गोगडीची, निवाल्यास गावी उभा गोगडीची, माया मोह सारे उगाळून त्यालो, माया मोह सारे उगाळून त्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, एकतारी संगे एक रूप झालो, एकतारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्यालो. पूर्व पुण्य झाचे मिले सुख त्याला, पूर्व पुण्य झाचे मिले सुख त्याला, कुणी राव होणी कुणी रंग झाला, कुणी राव होणी कुणी रंग झाला, मागणेन काही सांगण्यास आलो, मागणेन काही
ವಿಠಲ ನಾಮ ತುಪ್ಪವ ಕಲಸಿ, ವಿಠಲ ನಾಮ ತುಪ್ಪವ ಕಲಸಿ, ಬಾಯಿ ಚಪ್ಪರಿಸಿರೋ ಹೇ ರಾಮ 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 ವಿಠಲ ನಾಮ ತುಪ್ಪವ ಕಲಸಿ, ವಿಠಲ ನಾಮ ತುಪ್ಪವ ಕಲಸಿ, ಬಾಯಿ ಚಪ್ಪರಿಸಿರೋ ರಾಮ ನಾಮ ಪಾಯಸಕ್ಕೆ, ರಾಮ
बोल चिपळीला नाचे माझ संग ताळ बोले चिपळीला नाचे माझ्या संग ताळ बोले चिपळीला नाचे माझ्या संग देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग ताळ बोल चिपळीला नाचे माझ्या संग ताळ बोल चिपळीला नाचे माझ्या संग देवाजीच्या द्वारी आज
ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮುಟ್ಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರೊಳು ಸೇರಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರೊಳು ಸೇರಿದವ ತಂಬೂರಿ ಮುಟ್ಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ ಜಯ ಕಟ್ಟಿದವ ಕಳರಣೆಯ ಮಿಟ್ಟಿದವ ಜಯ ಕಟ್ಟಿದವ ಕಳರಣೆಯ ಮಿಟ್ಟಿದವ ಗಾಯನ ಮಾಡಿದವ
नका देवा तुझ्या विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझ्या विसरण व्हावा. गुण गायन आवडीची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडीची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा. संत संगती सदा, संत संगती सदा, संत संगती सदा. तुका म्हणे गर्भवासी सुख
ವಿಶೇಷ ಅಂಗಾರಪ್ಪ ಓ ಮನಸ್ಸು ಮಾತ್ರ ಕೊಡ್ತಿಲ್ಲ ಅದೆಲ್ಲ पुंसकाङ्गदेकम् अन्धसङ्गोऽसं दानशीलं स्वामिनं सच्चिदानन्दरूपं नन्दयामो वयं नन्दतीर्थं श्रीहनो मन्दमेकान्तपादं राघवश्रीपदां गोजवृन्दं मारुतिं प्राणिनां प्राणभूतं नन्दयामो वयं नन्दतीर्थं विमलो मङ्गलं वेदवासं भारतं भारतश्रीरामं भूभरदक्षिणं भारतीशं नन्दयामो वयं नन्दतीर्थं देवचूडामणिं गुणबोधं कृष्णपादारविन्दैकदासं चित्तचिन्तामणिं पूर्णवादां नन्दयामो वयं नन्दतीर्थं मायुगो मायुमायान्धकार कंसमार्ताण्डमूर्तियमानं सज्जनानन्दसन्दोहतेनुं नन्दयामो वयं नन्दतीर्थम् इन्दिराकान्तमानन्दमूर्तिं सुन्दरीमन्दिरायुरानिं दासमेकं सदा तत्त्वदीपं नन्दयामो वयं नन्दतीर्थम्
माझा प्रसाद पिंडे प्रसाद भिक्षा सेवेचे दयानंद संदेश भिक्षे सेवेदार मुखार या 2 दिवसाला मुखार सरा भिक्षे सेवेदार मात्र एक सेवे एकच आहे नाही या सा लिमरा बाहेर जरा सोडून करा साल हो लिमरा बाहेर जरा 2 दिवसाला मुखार सरा मुखार या सा लिमरा बाहेर जरा सोडून करा साल विश्वदानला बोलून घे या मुखार सरा सा लिमरा बाहेर जरा सोडून करा साल एक सेवे एकच आहे नाही या विषय मात्र या सुगम विषय मात्र या मुकर या मुकर हाँ पहले मुख करे या ओमना सेवेचे ब्रह्मेश्वर पोमना कोण मुख करे या माधवराव गोपीनाथ कामगार या मुख करे या पोमना कोण मुख करे या आपल्याला कोणाची बड़ी दिनेशगिरी उपाकर कामत उपा कामत मेघना कामत प्रसाद लक्षया सूर्य कामत गीता हेगड़े प्रमोद पै मत सरा या मुख करे या पोमना मुख करे या केशवाचार्य मुख करे या आचार्य नयना नागेश प्रभु सारा बैठरा रमेश्वर रविंद्र नायक के विघ्नेश आर कामत के मनोहर भट्ट राजश्री आर भट्ट के आदित्य शर्मा मुख करे या बड़ा कशी वच्चा ते वाटकर कोण आहे कोणाची ते बाट सोडा बाईते कोण सोडून जरा बाई उमरा बाहेर जरा चढायला सांगून घे या